ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणजे काय आणि त्याचे गुणधर्म सांगा किंवा कॅरेक्टरिस्टिक सांगा. 3 मार्क पर्यंत असेल. बघा डेफिनेशन काय सांगते. द वेव्हज इन विच व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल ऑफ मीडियम आर इन परपेंडिक्युलर. वेव्हज तरंग, वेव्हज म्हणजे तरंग. इन विच व्हायब्रेशन, व्हायब्रेट, वेव्ह व्हायब्रेट होते ऑफ द पार्टिकल. वेव्ह व्हायब्रेट होते म्हणजे काय व्हायब्रेट होतात त्यातले पार्टिकल व्हायब्रेट. आणि पार्टिकल कसे व्हायब्रेट होतात मीडियमला परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये व्हायब्रेट होतात. परपेंडिक्युलर डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. प्रोपोगेशन म्हणजे काय त्या जाण्याच्या मार्गाला, त्या जाण्याच्या मार्गाला तेव्हा त्या वेव्हला कसली वेव्ह म्हणायचं ट्रान्सव्हर्स. द वेव्हज इन विच vibration of particle of the medium are in perpendicular direction to the direction of propagation is known as transverse wave. लक्षात म्हणजे ज्या वेव्ह मध्ये व्हायब्रेट होत असताना पार्टिकल हे परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये व्हायब्रेट होतात त्याच्या प्रोपोगेशन जाण्याच्या मार्गाला त्या वेव्हला ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणतात. आता दिस इज द डायग्राम ऑफ द ट्रान्सव्हर्स वेव्ह. वेव्ह आहे अल्टरनेट काय तयार होतं सी. सी इज कॉल्ड ॲज क्रस्ट आणि परत काय ट्रप. क्रस्ट ट्रप. जसं नवरा बायको जसं असतं तसं म्हणजे काय अल्टरनेट आहे. जोड्या उभा केल्या का एक 2 नवऱ्या उभा करतात नाही का 2 बायका उभा करतात नाही म्हणजे अल्टरनेट काय तयार होत आहे. हा सामुदायिक विवाह सोहळा आहे असं समजून चाला. सामुदायिक विवाहामुळे फोटो घ्यायचा आहे. 2 नवरे एकत्र उभा करा 2 बायका एकत्र उभा करा असं होतंय का नाही. म्हणजे काय तयार होईल अल्टरनेट क्रस्ट आणि ट्रप. एक क्रस्ट एक ट्रप जोडी कोणाची लागते. म्हणजे काय अल्टरनेट क्रस्ट आणि ट्रप. एक क्रस्ट आणि एक ट्रप मिळून एक काय तयार होतं एक ट्रान्सव्हर्स वेव्ह तयार होतं. इथपर्यंत एक होणार म्हणजे हा त्याचा पिरियड आहे. हा त्याचा काय आहे पिरियड आहे. परत ह्याचा एक दुसरा पिरियड होईल म्हणजे एक डिस्टन्स ट्रॅव्हल होण्यासाठी लागणारा कालावधी त्याला तर पिरियड म्हणतात. आता याचे गुणधर्म काय काय पहा. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह. पहिली कॅरेक्टरिस्टिक्स काय सांगते पार्टिकल व्हायब्रेट इन परपेंडिक्युलर डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. पार्टिकल व्हायब्रेट होत असताना लंब रूपामध्ये व्हायब्रेट होतात परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये व्हायब्रेट होतात टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. दुसरी कॅरेक्टरिस्टिक सांगते काय मीडियम. मीडियम म्हणजे काय माध्यम. माध्यमामध्ये अल्टरनेट काय तयार होतात क्रस्ट आणि ट्रप्स तयार होतात. अल्टरनेट क्रस्ट आणि ट्रप्स. आता रेषेचा वरचा भाग त्याला क्रस्ट म्हणायचं आणि रेषेचा खालचा भाग त्याला काय म्हणायचं ट्रप. मीन्स मीडियम मध्ये अल्टरनेट क्रस्ट अँड ट्रप्स आर फॉर्म्ड. नाउ 1 क्रस्ट अँड 1 ट्रप फॉर्म्स द 1 ट्रान्सव्हर्स वेव्ह. एक क्रस्ट आणि एक ट्रप असे दोन्ही मिळून काय तयार होते एक ट्रान्सव्हर्स वेव्ह तयार होते. त्यानंतर इट ट्रॅव्हल्स ओनली इन सॉलिड. फक्त कशामध्ये ट्रॅव्हल होते सॉलिड मध्ये. 2 माध्यमामध्ये ट्रॅव्हल होत नाही. कोणकोणते 2 माध्यम राहिले लिक्विड आणि गॅस मध्ये ट्रॅव्हल होत नाही. देयर इज अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. ऊर्जेचे संक्रमण केले जाते. देयर इज अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर इट्स प्रोपोगेशन. म्हणजेच ट्रॅव्हल होत असताना कुठल्याही प्रकारचं मटेरियलची आवश्यकता माध्यमाची आवश्यकता नसते. डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर इट्स प्रोपोगेशन. त्यानंतर प्रेशर म्हणजे दाब अँड डेन्सिटी घनता ऑफ द मीडियम इज कॉन्स्टंट. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ट्रॅव्हल होत असताना त्याचा दाब प्रेशर आणि घनता काय असते स्थिर असते कॉन्स्टंट असते. Pressure and density of the medium are constant. Distance between 2 successive crust or trough is called as wavelength of the wave. बघा इथं दाखवले 2 क्रस्ट मधलं अंतर किती असतं लॅम्बडा वेव्हलेंथ. 2 ट्रप मधलं अंतर किती असतं लॅम्बडा. म्हणजे डिस्टन्स बिटवीन 2 सक्सेसिव्ह क्रस्ट और ट्रप इज कॉल्ड as wavelength of the wave. त्यानंतर इट कॅन बी पोलराइज्ड. पोलराइज्ड याचा अर्थ काय व्हायब्रेट होत असताना पार्टिकल हे लंब रूपामध्ये व्हायब्रेट होतात त्याला म्हणतात पोलराइज्ड. त्यानंतर व्हेलॉसिटी ऑफ द ट्रान्सव्हर्स वेव्ह इज गिवन बाय फॉर्म्युला v इज इक्वल टू √T अपॉन m where T is called as tension applied to the string and m is called as mass per unit length of the string. त्यानंतर
इट पजेसेस इलॅस्टिसिटी इन शेप, म्हणजे लवचिकता याच्यामध्ये इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी आहे. इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी काय सांगते, एखाद्या बॉडीला जर फोर्स अप्लाय केला तर बॉडीचा साईज आणि शेप बदलतो. सोडून दिलं काय होतं, आहे तो ओरिजिनल साईज आणि शेप येतो. त्या बॉडीच्या प्रॉपर्टीला कसली प्रॉपर्टी म्हणायचं, इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी म्हणायचं. नाउ दीज आर द प्रॉपर्टीज ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह.